आज आपण बघणार आहोत सेमी फॉन्डंट केक। तर हे फॉन्डंट काय असतं आणि फॉन्डंट केकसाठी बेस कोणता असतो या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व डिटेल माहिती मिळणार आहे। सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। तर या केकसाठी मी नेहमीप्रमाणे अर्धा किलोचा बेस करून घेतला आणि त्याला व्हिप क्रीमनी फिनिशिंग करून घेतलं। तर सेमी फॉन्डंट केकसाठी आपला बेस अगदी नॉर्मल असतो। आता आपण फॉन्डंट काय आहे हे बघूया। तर बघा, फॉन्डंट अशा प्रकारचं असतं आणि हे केक मटेरियल शॉपिंगमध्ये इझिली अवेलेबल असतं। फॉन्डंट अगोदर कडक असतं, तर बघा हाताने अगोदर चुरून घ्यायचं असतं आणि जसं जसं ते हाताने तुम्ही प्रेस करत जाल तसं तसं ते स्ट्रेचेबल होत जातं। तर तुम्ही बघू शकता सुरुवातीला फॉन्डंट कसं होतं आणि आता बघा ते कसं स्ट्रेचेबल होत आहे। अशाच प्रकारे ते नरम होईपर्यंत चुरत जायचं आहे। आता या फॉन्डंटला मी पिंक कलर देणार आहे। तर इथे एक लक्षात ठेवायचं, फॉन्डंटमध्ये केव्हाही जेल कलर यूज करायचा, कारण फॉन्डंट हे साखरीपासून बनवले जाते आणि जर तुम्ही यामध्ये लिक्विड कलर यूज केला तर याचं पाणी होऊ शकतं, म्हणजेच याला पाणी सुटू शकतं। आता फॉन्डंटमध्ये पिंक कलर मिक्स करून घेऊया। बघा अशा प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं असतं। आता मला जो कलर पाहिजे होता तो परफेक्ट तयार झाला आहे। आता हा डो आपण लाटून घेऊया। तर फॉन्डंट लाटण्यासाठी एक रोलर मिळतं, त्याचा यूज करायचा असतो, परंतु माझ्याकडे रोलर नाही आहे सो मी लाटण्याचा यूज करते। फॉन्डंटसाठी तसं तर खूप साऱ्या गोष्टी लागतात, बरेचसे टूल्स लागतात, तर असं जरूरी नाही आहे की तुमच्याकडे सर्व टूल्स असणं आवश्यकच आहे। कुठल्याही टूल्सचा वापर न करता मी घरगुती साहित्यामधून फॉन्डंटचं डेकोरेशन कसं करायचं हे तुम्हाला आज मी दाखवणार आहे। तर बघा, मला रिबीन बनवायची आहे, त्यासाठी मी शंकरपाळ्याचं कटर घेतलं आणि त्याने मी अशा स्ट्रीप कापून घेणार आहे। तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल किंवा तुम्ही चाकूनीसुद्धा असं कापू शकता। तर बघा, मी एक स्ट्रीप कापून घेतली आहे आणि त्याच आकारात मी बाकीच्या पण स्ट्रीप कापून घेणार आहे। आता इथे बघा, आपला केक आणि केक टिन सेम आकाराचा आहे। त्यासाठी मी डेकोरेशनची खूप सोपी पद्धत तुम्हाला दाखवत आहे। तर काय करायचं, अगोदर आपल्याला जे डेकोरेशन करायचं आहे ते केक टिनवर असं प्रिपेअर करून घ्यायचं। तर बघा, मी अशा प्रकारे रिबीन ठेवून घेतली आणि त्याला कट करून घेते। अशाच प्रकारे मी तिन्ही साईडला ठेवून घेणार आहे। तर बघा, फॉन्डंटचं डेकोरेशन आपण केक टिनवर जर करून घेतलं तर आपल्याला अजून आयडिया येते आणि कुठे काय कमी जास्त लागतं ते आपल्याला कळतं। अशा प्रकारे मी चारही साईडसाठी रिबीन तयार करून घेतल्या आणि तशाच अजून छोट्या आकाराच्या मी रिबीन तयार करून घेतल्या आणि त्याला काठाने असा आकार करून देते। आता मी इथे रिबन बोसाठी कट करून घेते आहे। त्यासाठी एक स्ट्रीप कापून घ्यायची आणि त्याला असं फोल्ड करायचं, मध्ये थोडं पाणी लावायचं आणि त्याला असं चिटकवून घ्यायचं। रिबन बोसाठी एक छोटी पट्टी कापून घ्यायची। आता बघा, ही पट्टी मधोमध ठेवायची आणि त्याला थोडं पाणी लावून ते चिटकवून घ्यायचं।
आता त्याच फॉन्डंटमध्ये मी अजून पिंक कलर टाकला आणि त्याला थोडं डार्क करून घेतलं. त्याला पण असं लाटून घेते. आता याला हार्ट शेप देते. आता हे हार्ट शेप वुडन स्टिकला अशा प्रकारे लावायचं. आता हे सर्व तयार केलेले फॉन्डंट डेकोरेशन केकवर केव्हा लावायचे हे तुम्हाला सांगते. जर तुमचा ऑर्डरचा केक असेल तर कस्टमर ज्या टाइमला केक घ्यायला येणार आहे त्याच्या 15 ते 20 मिनटा अगोदर केक डेकोरेशन करायला घ्यायचं. म्हणजे फॉन्डंट डेकोरेशन अगोदर तयार करून घ्यायचं आणि नंतर केकला लावायचं. कारण हे फॉन्डंट फ्रीजमध्ये ठेवायचं नसतं. फॉन्डंट फ्रीजमध्ये ठेवलं की त्याला पाणी सुटू शकतं. म्हणून केकवर फॉन्डंटचं डेकोरेशन केल्यानंतर केक बाहेरच ठेवायचा आणि तसंच कस्टमरला सुद्धा सांगायचं. तर बघा, मी चारी साईडला अशा स्ट्रीप लावून घेतल्या. अगदी हळू हाताने हे लावायचं असतं, नाहीतर आपलं केकची फिनिशिंग बिघडू शकते. आता चारी साईडनी हे स्ट्रीप लावून घेतल्यानंतर छोट्या ज्या बनवल्या होत्या त्या अशा प्रकारे लावायच्या. आता याच्या मधोमध स्टिक लावून घ्यायच्या. आता केकच्या बॉटमला तुम्हाला हवं तसं डेकोरेशन तुम्ही करू शकता. मी येथे मल्टी स्प्रिंकल लावून घेते आहे. तर आजचा केक तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुढच्या रेसिपीजसोबत भेटूया. तोपर्यंत खुश रहा, खात रहा. धन्यवाद.